सर, काल मराठा आरक्षणावरती बैठक बोलवली होती मोठी, पण या बैठकीला विरोधकांनी बहिष्कार टाकला होता, नेमकं काय झालं होतं? सर, की हे हा मोठा प्रश्न आहे, अत्यंत संवेदनशील आहे, आणि अशा प्रश्नाच्या बाबतीत खरं म्हणजे अचानकपणे आम्ही चर्चेला उतरणं योग्य नाही. याला कारण असं की ज्या ज्यावेळेस आंदोलन जरांगे पाटलांचं झालं त्यावेळेस सरकार त्यांच्याशी चर्चा करत होतं, परंतु नेमकी काय चर्चा झाली आम्हाला समजलं नाही. नव्या मुंबईमध्ये काय आश्वासनं दिले हे आम्हाला समजलं नाही. परत बिघडलं का हे आम्हाला समजलं नाही. मध्यंतरी OBCंचं आंदोलन सुरू झाल्यावर सुद्धा ते भेटतायत आश्वासन, आम्हाला जर काही माहिती नाही तर असं अचानकपणे त्या बैठकीला सामोरं जाणं हे आम्हाला काही योग्य वाटलं नाही. त्या याचा अर्थ ते चर्चा करतायत, त्यांनी समाधानकारक तोडगा काढावा. थोडंसे फडणवीस म्हणतात की ठरवून बहिष्कार घातला आणि वडेट्टीवारांच्या घरी निवडणुकीची चर्चा करायला तुम्हाला वेळ होता असं ते म्हणतात. ठीक आहे, ठरवून आम्ही पण इथे स्पष्टपणे आमची भूमिका सांगितलेली. बरं, काल पुरवणा मागण्या सुद्धा झालेल्या आहेत, 94,000 कोटींच्या पुरवणा मागण्या झालेल्या आहेत, 94,000 कोटींच्या पुरवणा मागण्या झालेल्या आहेत. मात्र यावरती पुरवणा मागण्याच्या त्यातून निधी वाटप जो असेल तो योग्य होणार आहे. सगळं काही चाललंय ते निवडणुकीच्या मतांवर डोळा ठेवून चाललंय. इतक्या पुरवणी मागण्या कधीही इतिहासात नाही अशा पद्धतीनं मांडलं जाणं, आणि त्या बऱ्याचशा अशा आहेत की खरं म्हणजे पूर्तता करू शकतील असंही माझं मत नाही. घोषणांचा प्रचंड पाऊस पाडतायत, परंतु वस्तुस्थितीमध्ये मात्र आपल्याला लक्षात येईल की त्याची पूर्तता, निधीची पूर्तता होताना आपल्याला दिसणार नाही. आरक्षणाच्या प्रश्नी आपण पाहतो या ठिकाणी, काल आरक्षणावरून खरं तर सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये खडाजंगी होताना पाहायला मिळते. काल मराठा आरक्षणावरती महत्त्वाची बैठक बोलावली होती, मात्र या बैठकीला विरोधकांनी बहिष्कार टाकला. कॅमेरा पर्सन अवधेश कोरी, सह मी वैभव पाटील, मुंबई.